आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ हं? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. नमस्कार. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गोवा हद्दीवर असलेल्या दोडामार्ग तालुक्यात मोठ्या प्रमाणात गाड्या ये जा करतात. कर्नाटक म्हणा, महाराष्ट्र म्हणा, हे या ठिकाणच्या गाड्या दोडामार्ग मार्गे प्रवास करत असतात. या गाड्यांच्या कसून तपासणी आज या दोडामार्ग चेक पोस्टवर केली जात आहे. आजच जिल्ह्याचे पोलीस अधिकारी या ठिकाणी आले आणि त्यांनी चेकिंग केले तर या ठिकाणी गोवा बनवण्याचे दारू मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आढळलेली आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारे ही गोवा दारू घाटमाथ्यावर जाते किंवा महाराष्ट्रात जात आहे. आपण या ठिकाणी आज आलेले आहात आणि प्रथमतः या चेकपोस्टवर गोवा बनवण्याची दारू या ठिकाणी आढळलेली आहेत. काय सांगाल? इथे आम्ही सगळे जागेवर SST लावलेले आहेत, चेकपोस्ट लावलेले आहेत, सगळ्यांवर आम्ही मॅनपॉवर दिलेला आहेत. त्याचनुसार वेळोवेळी आम्ही चेकिंग करून जे SST आणि त्यांची कामकाज व्यवस्थित चालू आहे की नाही त्याप्रकारे बघत असतो. आज बघताना सर्वांना सगळं साफ वगैरे अलर्ट करून आम्ही इथे जी चेकपोस्ट लावलेली आहे त्यानुसार हर एक गाडीची चेकिंग चालू आहे. महाराष्ट्रामध्ये इलेक्शन
फ्री आणि फेअर व्हायला पाहिजे, त्याच्यामध्ये कोणाचं इंड्युसमेंट नसायला पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही इथे व्यवस्थित मॅनपॉवर लावलेला आहे. या चेकिंगमध्ये आम्हाला जे पण गाड्यामध्ये दिसत आहे त्याच्यामध्ये काही छोट्या छोट्या प्रमाणात जे लोक घेऊन येत आहेत त्यांच्या सगळ्यांचे सीजर आम्ही करत आहे इथे. तसेच गोवा बनावटीची दारू जी आहे घाट माथ्यावर मोठ्या प्रमाणात जात असते. आज आपण या ठिकाणी चेकपोस्ट घालून आहात आणि या ठिकाणी गोवा बनावटीची दारू प्रथमतः आपण पकडलेली आहे. अशा प्रकारे अनेक मोठ्या गाड्या गोवा बनावटीची दारू घेऊन घाट माथ्यावर जातात. त्याबद्दल आपण कशा प्रकारे नियोजन कराल आणि काय सांगाल? गोवामधनं कर्नाटकामधनं येणार, कोणत्याही राज्यामधनं येणार महाराष्ट्रामध्ये हर एक रस्त्यावर आम्ही चेकपोस्ट आणि SST लावलेली आहे. त्या सगळ्या SST चेकपोस्ट वेळोवेळी त्या सगळ्या गाड्या चेक करत असतात. वरतून या विधानसभाच्या याच्यामध्ये आपण मोठ्या कारवाई केलेल्या आहेत. 70 लाखपेक्षा जास्त किमतीच्या जेवढ्या ट्रेलर्स वगैरे सिंधुदुर्ग जिल्ह्यांनी पोलिसनी पकडलेल्या आहेत. पहिल्याच्या कारवाई झालेल्या आहेत. लोकसभामध्ये जेवढ्या कारवाई झाल्या तर त्याच्यावरती यावर्षी आम्ही जाण्याचा आमचा अनुमान आहे. नक्कीच सर. तर यापेक्षा लाखो रुपयाच्या आपण या ठिकाणी कारवाई केलेली आहे आणि दोडामार्ग तालुक्यामधून जी गोवा बनावटीची दारू जी घाट माथ्यावर जात असते याच्यावर आपण आळा घालू असे पोलीस निरीक्षक यांनी सांगितलेले आहे. कोकण 7 लाईव्हसाठी लहू परब, दोडामार्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.